शुभ सकाळ मंडळी, कसं आहात सर्वजण? आत्ता आपल्याला हे तुम्हाला हे लोकेशन पाहून कळालंच असेल की आपण आज कर्जत तालुक्यामध्ये कड्यावरचा गणपती म्हणजेच पेप फोर्ट हा पाहण्यासाठी आलेलो आहोत. आणि आपल्या पाठीमागं दिसतंय या कॉर्नरपासून आपल्याला आता आपल्याला माथेरानपासून जो माथेरानचा रोड आहे तिथून आपल्याला राईट मारून या रोडने आपण पेपच्या दिशेने जायचं आहे. चला तर मग आता आपण कड्यावरच्या गणपतीच्या मेन कमानीजवळ येऊन पोहोचलेलो आहोत आणि इथूनच आपल्याला खाली जायचं आहे. चला त्या मार्गे आपण कड्यावरच्या गणपतीच्या दिशेने जाऊया. आज काय सोडत आहे का कुत्र? गणपती बाप्पा गोरिया. आता आपण कड्यावरचा गणपती पाहून विखडगडाकडे जाणार आहोत. ही जी जाणारी वाट आहे ही कड्यावरच्या गणपतीकडे जाते आणि या बाजूने आपण विखडगडाकडे जाणार आहोत. आता आपण विखडगडाच्या दिशेने जात आहोत. Thank you.
फोटोच भारी वाटत. ग्रीनरी असते ना पावसात, लोक येत पण नसते. हा जो समोर तुम्ही पाहत आहात हा विकटगडाचा बुरुज आहे आणि आता आपण या पायवाटेने तिकडे चाललो आहोत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. लाल बटन दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. कड्यावरच्या गणपतीपासून विकटगडाच्या दिशेने अर्ध्या तासाची पायपीट केल्यानंतर आता आपण या सूचना फलकाजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. किल्ल्यावर चढण्यासाठी दोन बाजू आहेत. जर तुम्ही कड्यावरचा गणपती पाहून हा किल्ला पाहण्यासाठी येत असाल तर इथे एक रॉक पॅच आहे, ज्या ठिकाणी लोखंडी शिड्या लावण्यात आलेल्या आहेत. पेपदेवीच्या मंदिराजवळ हे एक आपल्याला पाण्याचे टाके पाहायला मिळते. खूप साऱ्या किल्ल्यांवर आजही या टाक्यांमधले पाणी पिण्यासाठी वापरले जाते. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की अशा टाक्यांमध्ये घाण कचरा टाकू नये व पाणी दूषित करू नये. हे जे मंदिर आहे हे पेपदेवीचं मंदिर आहे आणि याच देवीच्या नावावरून पेपचा किल्ला असे देखील संबोधले जाते. तुम्ही हे पाहू शकता, हे पुरातन काळातले पेपदेवीचं मंदिर आहे आणि हे सध्याला त्याचा कळस तुटल्यामुळे पुन्हा त्याचे बांधकाम करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये या दोन पिंडी आहेत शिवलिंग. आता आपण महादेवाची आणि पेपदेवीची पूजा करून घेऊया आणि इथून पुढचा आमचा प्रवास सुखरूप होऊ दे अशी विनंती करून आपल्या पुढच्या प्रवासाला वाटचाल करूया. आता आपण दत्त मंदिराच्या बरोबर जवळच पोचलो आहोत आणि या शिड्याने तिथपर्यंत पोचावे लागते. या शेवटचा पॅचला खूप अवघड आणि रिस्की असल्यामुळे इथे लोखंडी शिड्या लावण्यात आलेल्या आहेत. गिरनार पर्वतावरील खूप उंचीवर असणारे दत्त मंदिर त्याचीच प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे.
हे मंदिर देखील खूप उंचीवर असल्यामुळे इथून आपल्याला ईर्षागड, प्रबळगड, श्री मलंगगड आणि माथेरांची डोंगराळ ही सुद्धा स्पष्टपणे पाहता येते. तसेच आपल्याला नेरळचा प्रदेश देखील व्यवस्थित पाहता येतो. या किल्ल्यावरती व कड्याचा गणपती पाहण्यासाठी दोन रस्ते आहेत. एकतर तुम्ही नेरळला येऊन नेरे गावातून 2 तासाची पायपीट करत या लाईटच्या पोलच्या सहाय्याच्या मार्गानेच पायपीट करत असे तुम्ही इथपर्यंत येऊन पोहोचू शकता. त्यानंतर तुम्हाला इथून असे जाऊन जाऊन हा कड्यावरचा गणपती पाहता येईल. आणि दुसरा मार्ग सोपा आहे, जो माथेरांचा जो रोड आहे त्या रोडनं तुम्हाला अर्ध्यापर्यंत येतं गावते बाईकने. आणि तिथून आपल्याला राईट मारला की रेल्वेची पटरीची जी लाईन आहे तिथून आपल्याला पायी पायी चालत यावे लागते. आत्ता आपण कड्यावरचा गणपती पाहून विकटगड पाहण्यासाठी आलेलो आहोत. येण्याची वाट तुम्हाला मी सांगतो. रेल्वेची पटरीची जी लाईन आहे ती पकडून आम्ही असे सरळ सरळ इकडे आलो. त्यानंतर हा कड्यावरचा गणपती पाहिला आणि तिथेच एक उजव्या हाताला ही एक पायवाट येते. या पायवाट्याने विकटगडाकडे येता येते. आत्ता आम्ही विकटगडाच्या या बुरुजावर उभे आहोत. तीच पायवाट इथून अशी सरळ या इथपर्यंत पोहोचते. इथे लोखंडी शिड्या आहेत. या शिड्याने वरती गेल्यानंतर सरळ असे वरती जायचे. इथे एक आश्रम आहे आणि इथे थोडंसं पुढे गेल्यानंतर पेपदेवीचं मंदिर लागते. पेपदेवीचं मंदिर व तसेच आपण दाखवल्याप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला 3 पाण्याची टाकी लागतात. आणि हे वरती दत्त मंदिर आहे जिथे दत्ताची पादुका व शंकराची मूर्ती आहे. आणि याच बाजूने पुढे गेल्यानंतर आपल्याला गुफा व दिवा लावण्याची जागा हेही पाहता येते आपल्याला. हा बुरुज पाहिल्यानंतर आपल्याला असेच थोडेसे पुढे आल्यानंतर हे इथे दिवाबत्ती करण्याची जागा आहे ही आपल्याला पाहायला मिळते. कदाचित ही कोणत्या तरी महायोद्ध्याची समाधी असावी, त्यामुळे इथे दिवाबत्तीची जागा बनवलेली आहे. आणि याच रस्त्याने असे पुढे गेल्यानंतर आपल्याला गुहा देखील पाहायला मिळतील. चला तर पाहूया कशा आहेत त्या गुहा. जर तुम्ही नेरेगावातून चालत येणार असाल तर तुम्हाला येताना एक रॉक पॅच लागतो व वरती आल्यानंतर 2 गुहा व त्यामध्ये महाराजांची एक मूर्ती ठेवलेली आहे हे तुम्हाला पाहायला मिळते. खूप दाट गवत असल्यामुळे आम्हाला गुहा पाहता आल्या नाहीत.